मुंबईच्या विषयावर ओळखल्या तर मला मनोज रागे यांनी असं सांगितलं की दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी यावर तोडगा काढावा, आज तोडगा निघाल असं वाटतं का तुम्हाला? आणि दाखो मराठा समाज मुंबईमध्ये दाखल झालेला आहे, त्यांची व्यवस्था कशी करण्यात आलेली? नाही, खरं म्हणजे जरांगे पाटील साहेबांनी हा जो आंदोलन सुरू केला त्या आंदोलनाच्या बाबतीत, मागणीच्या बाबतीत आमचा कोणताही विरोध नाही. या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आपण बघितलं असेल का सुप्रीम कोर्टातून ज्या ज्या नोकऱ्या देण्याचा निर्णय रद्द झाला होता त्याला पुनर्जीवित करून 4,700 काहीतरी मुलांना क्लास 1 क्लास 2 अधिकाऱ्याचे नियुक्तीपत्र दिले. त्यानंतर ज्या ज्या ठिकाणी कुणबीची नोंद सापडली त्यांना कुणबीचा प्रमाणपत्र OBC मध्ये देण्यात आलं. दुसऱ्या रिझर्वेशन देताना OBC समाजाच्या रिझर्वेशनला धक्का न लागता सन्माननीय जरंगे साहेबाची मागणी ही जी आहे का मराठा समाजांना, जे काही मागा असलेला समाज आहे, जे गरीब विद्यार्थी असेल त्यांना फायदा मिळाला पाहिजे, नोकऱ्या मिळाला पाहिजे आणि त्यांना या सर्व फॅसिलिटीज OBC प्रमाणे मिळाला पाहिजे, त्या मागणीकडं सहानुभूतीपूर्वक विचार करून महाराष्ट्र सरकार त्यांच्या पाठीशी आहे. कायदेशीर बाब काही अडचण निर्माण होणे, आपण पाहिलं गेला, मी त्यावेळेस 2013 मंत्री होतो, त्यावेळेस मी कॅबिनेट मंत्री होतो, घाईघाईमध्ये आपण जो निर्णय घेतला आणि तो अंतिम टप्प्यामध्ये त्याला यशस्वी करण्यासाठी नियमामध्ये बसून नाही झाला, त्याच्यामुळं त्यावेळेस तो रद्द झाला होता. ह्यावेळेस दिलेला रिझर्वेशन रद्द होणार नाही याची काटेकोरपणाने तपासणी आणि पाहणी अनेक न्यायमूर्ती जे रिटायर झालेले त्यांच्याही विश्वासात घेऊन, त्यांच्या मार्गदर्शन घेऊन आपण सुप्रीम कोर्टात किंवा हायकोर्टात रिझर्वेशन कसं टिकल याची जबाबदारी मुख्यमंत्री महोदयांनी शिवरायांची शपथ खाऊन घेतलेला आहे. म्हणून माझी विनंती आहे का मराठा समाज असेल, OBC समाज असेल, यांनी समन्वय ठेवावं आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत असेल किंवा मराठा समाजाच्या बाबतीत OBCच्या बाबतीत हे सरकार त्यांच्या पाठीशी आहे, कोणावर भी अन्याय होऊ देणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्री महोदयांनी दिली आहे. आणि मला असं वाटतंय का ते आता अंतिम चर्चा आहे, सन्माननीय मुख्यमंत्री सन्माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री हे चर्चा करतील आणि जरंगे साहेबाशी व्यवस्थितशीर चर्चा करून त्याला न्याय देतील. जिल्ह्यातील 5,12,000 जिल्ह्यातील असं वाटतं काय तुम्हाला? नाही, निश्चित तोडगा निघायला पाहिजे. शेवटी मुंबई ही आपल्या राज्याची राजधानी आहे, राजधानीमध्ये लाखो लोक आल्यानंतर त्याचे परिणाम आपण पाहतोय, कधीही होतोय, कोणत्याही ठिकाणी होतात, या ठिकाणी होणार नाही यासाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मोदी मध्यस्थिती करू लागले. जरंगे पाटलाशी मोबाईलद्वारा आणि विशेषतः त्यांचे प्रतिनिधी पाठवून ती चर्चा करून त्याला अंतिम रूप देण्याचा प्रयत्न करू लागले. माझी आपल्या माध्यमातून जरंगे पाटील साहेबासहित सर्व मराठा आंदोलकांनाही विनंती राहील का तुम्ही या देशाचे राज्याचे मालक आहात आणि मालकांनी आपल्या राज्यामध्ये राहणाऱ्या लोकांना अडचणी निर्माण होणार नाही त्याची मागणी रास्त आहे, मागणी पुरी व्हायला पाहिजे आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यासहित सर्व आमदार, एकही आमदार त्यांच्या विरुद्ध नाही आहे. आपल्या देशाच्या राजकारणामध्ये काय होईल ते वरचा मला बोलता येणार नाही, पण महाराष्ट्र सरकारकडून आज OBC समाजाच्या बद्दल आदर आहे आणि जरंगे पाटील साहेबाच्या बद्दल भी आदर आहे. काहीतरी तोडगा निश्चित आज संध्याकाळपर्यंत निघेल. ABP माझा, उघडा डोळे बघा नीट.